Assalamualaikum विद्यार्थी मित्रांनो, आज आपण BA फॉर ॲडमिनिस्ट्रेशन अँड जनरल पर्पज या अभ्यासक्रमामध्ये आज दुसरा सब्जेक्ट शिकणार आहोत, तो म्हणजे भूगोल. आणि भूगोलामध्ये आज आपण थोडीशी सामान्य माहिती जाणून घेऊ भूगोलबद्दल. तर चला विद्यार्थी मित्रांनो, भूगोलाचा जनक म्हणजे प्राचीन जनक आणि अर्वाचीन म्हणजे आधुनिक जनक असे दोन विभाग पाडले जातात. प्राचीन जनक म्हणजे हेकॅटियस, आधुनिक जनक म्हणजे अलेक्झांडर वॉन हम्बोल्ट. आणि हा जो जिओग्राफी हा शब्द आहे तो ग्रीक शास्त्रज्ञ आणि विचारवंत हेकॅटियस म्हणजे इरास्टोस्टेनीस या शास्त्रज्ञाने इसवी सन 234 मध्ये जिओग्राफी या शब्दाचा प्रयोग केला. त्याने म्हटलं जिओ म्हणजे पृथ्वी आणि ग्राफी म्हणजे वर्णन, म्हणजे पृथ्वीचे वर्णन म्हणजे भूगोल होय. जिओ म्हणजे जमीन, ग्राफी म्हणजे वर्णन म्हणजे पृथ्वीचे वर्णन, आणि भूगोल म्हणजे भू म्हणजे जमीन, गोल म्हणजे पृथ्वी गोल आहे म्हणजे पृथ्वी गोल आहे असा वर्णन करणारे शास्त्र म्हणजे भूगोल शास्त्र होय. तर चला समोर आता सामान्य ज्ञान जाणून घेऊया. पृथ्वीचे 4 आवरण असतात. त्याच्यामध्ये पहिलं आहे शिलावरण, दुसरं आहे जलावरण, तिसरं आहे वातावरण आणि जीवावरण. शिलावरण म्हणजे जमीन, खडक, माती, मुरूम, दगड, गिट्टी हे म्हणजे शिलावरण. आणि जलावरण म्हणजे पाण्याचा भाग, समुद्र, नद्या, पाणी असे म्हणजे जलावरण. आणि तिसरं म्हणजे वातावरण. वातावरण म्हणजे हवेचं आवरण म्हणजे वातावरण. हवेचं आवरण म्हणजे वातावरण. आणि चौथं म्हणजे जीवावरण. जीवावरण म्हणजे जीवावरण म्हणजे हवा म्हणजे जमीन, प्राणी, माणूस, पक्षी, झाडे, झुडपं हे म्हणजे जीवावरण. आणि पृथ्वीला जर 100% मानलं तरी हे पृथ्वीचं जे जमीन आहे ते 29% आणि पाणी भरण आपला 71% अशी ही वर्गवारी आहे. तर चला समोर काही सामान्य ज्ञान जाणून घेऊया. त्याच्यामधला पहिला आहे पृथ्वीचे 7 खंडात विभागणी केली जाते. ते अनुक्रमे पहिलं म्हणजे आशिया, जगातील सर्वात मोठा खंड ज्यामध्ये भारत हा देश आहे. दुसरा म्हणजे युरोप, तिसरा म्हणजे ऑस्ट्रेलिया, चौथा म्हणजे आफ्रिका, पाचवा म्हणजे दक्षिण अमेरिका, सहावा म्हणजे उत्तर अमेरिका आणि सातवं म्हणजे अंटार्क्टिक खंड, ज्या खंडावर मानव वस्ती नाही. आधी जगातील समुद्र यांची आपण माहिती पाहूया. पृथ्वीच्या पृष्ठभागावर 4 समुद्रे सांगितली जातात आणि त्यामध्ये पहिले 4च होते, आता अलीकडे एक वाढलेला आहे. पहिला म्हणजे पॅसिफिक, ज्याला आपण प्रशांत महासागर असं म्हणतो. हा जगातील सर्वात मोठा समुद्र आहे. दुसरा म्हणजे हिंदी महासागर, हा भारताच्या लगतचा समुद्र आहे. तिसरं म्हणजे अंटार्क्टिका समुद्र, हे जगातील दुसरा सर्वात मोठा समुद्र आहे. सहावा म्हणजे आर्क्टिक महासागर, हा चौथ्या क्रमांकावर सर्वात मोठा आहे. आणि नव्याने वाढलेला म्हणजे उत्तर महासागर, ह्या नवीन आता त्याचा समावेश करण्यात आलेला आहे. पॅसिफिक, प्रशांत महासागर जगातील सर्वात मोठा, आर्क्टिक हा दुसरा, हिंदी महासागर तिसरा आणि आर्क्टिक महासागर चौथा. हा अटलांटिक आहे. तर चला समोर जगातील सर्वात मोठे पर्वत हिमालय, जगातील सर्वात मोठा शिखर म्हणजे माउंट एव्हरेस्ट, जगातील सर्वात मोठी नदी म्हणजे नाईल नदी जी इजिप्तमध्ये आहे,
जगातील सर्वात मोठा जंगल म्हणजे ॲमेझॉन जंगल. आता भारतातले सर्वात मोठे म्हणजे हिमालय, आणि भारताचे सर्वात मोठे शिखर म्हणजे K2 शिखर, आणि भारतातले सर्वात मोठी नदी म्हणजे गंगा नदी, जे 2525 किलोमीटर एवढी मोठी आहे. आणि चला आता दिशाबद्दल जाणून घेऊया. भूगोलात 10 दिशा मानल्या जातात भूगोल अभ्यासकात. एक म्हणजे उत्तर, पूर्व, दक्षिण, पश्चिम हे 4 उपदिशा. ईशान्य, आग्नेय, नैऋत्य, वायव्य अशा झाला 4 आणि 4 8. आणि हे आकाश आणि हे पाताळ. उत्तर म्हणजे म्हणजे नकाशावर सर्वात वरचं ते दिशा असते, त्याला आपण उत्तर असं म्हणतो. नकाशात सर्वात वरची दिशा म्हणजे उत्तर, त्याच्या खालची दक्षिण, ज्याच्याकडून सूर्य उगवतो तो पूर्व, त्याच्या विरुद्ध बाजूची पश्चिम. दक्षिण व पश्चिम याच्यामधली नैऋत्य, पश्चिम व उत्तर मधली वायव्य, उत्तर व पूर्व मध्ये ईशान्य, पूर्व आग्नेय मधली आग्नेय. ठीक आहे. आता नेमकं दिशा ओळखायच्या कशा? तुम्ही सूर्याकडे जर तोंड उभे राहा तर तुमचा तो समोरची बाजू ती म्हणजे पूर्व, मागची म्हणजे पश्चिम, तुमचा जेवणाचा हात जिकडे जाईल ती म्हणजे दक्षिण, आणि तुमचा त्याच्या बाजूचा हात जाईल तो जाईल उत्तर. अशी तुम्ही ओळखू शकता. आणि पुस्तकात जर ओळखायची असेल तर पुस्तकात ओळखण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, नकाशावर एक म्हणजे पहिलेपासूनच एक सिम्बॉल बनलेला असतो, तो म्हणजे उत्तर, त्याच्या खालची म्हणजे दक्षिण, तुमचा उजवा हात ज्याने तुम्ही जेवण करता ती म्हणजे पूर्व, आणि त्याच्या बाजूची म्हणजे पश्चिम दिशा आहे. आणि thanks for watching this video. Subscribe to our channel, join Telegram group, like and share this video.